अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग विरोधात मंगळवारी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एल्गार करण्यात आला। कोल्हापुरातील दसरा चौकातून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढून शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध करण्यात आला। यामुळे बाधित होणाऱ्या गावातील शेतकऱ्यांनी मोर्चाला हजेरी लावत आपला आक्रोश व्यक्त केला। शक्तीपीठ महामार्गाविरोधी संघर्ष समितीच्या वतीनं जिल्ह्यातील महायुती, महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, सामाजिक संघटनांमधील नेत्यांनी एकत्रित जिल्हाधिकारी अमोल येडके यांना निवेदन देताना शक्ती महामार्गाला स्थगिती देण्याची मागणी केली। शेतकऱ्यांना येत असलेल्या नोटिसांवरून जिल्हाधिकारी अमोल येडगेंवर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली। महामार्ग रद्द न केल्यास विधानसभेला झटका देण्याचा इशाराही देण्यात आला। या विराट मोर्चातून 12 जुलैपर्यंत शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचा अल्टिमेटम देण्यात आला। शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात आला नाही तर प्रसंगी हायवे अडवला जाईल, गावागावांमध्ये आंदोलनं केली जातील असा इशारा काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी दिला। रत्नागिरी नागपूर महामार्गाचं काम प्रगतीपथावर असताना पुन्हा नव्यानं कशासाठी नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाचा घाट कशासाठी घातला जातोय अशीच विचारणा शेतकऱ्यांमधून होते। यावेळी शेतकऱ्यांनी घोषणांनी परिसर दणाणून सोडलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।